ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मालवण शहरात आज सकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. या पावसामुळे वायरी मुख्य रस्त्यावर आलेल्या रिंगीच्या झाडांवरील फळं मोठ्या प्रमाणात खाली पडली. सतत वाहनांची ये जा सुरू असल्यानं ही फळे चिरडली जाऊन रस्त्यावर पूर्ण फेस निर्माण झाला आणि त्यामुळे रस्ता अत्यंत निसरडा व धोकादायक बनला. या परिस्थितीत काही ठिकाणी वाहनं घसरून अपघात होण्याच्या घटना समोर येऊ लागल्या. ही बाब लक्षात येताच पालिकेचे आरोग्य सभापती पूनम चव्हाण यांनी तात्काळ पुढाकार घेत आरोग्य विभागाशी संपर्क साधला. त्यांच्या सूचनेनुसार स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून संबंधित रस्त्याची त्वरित साफसफाई करण्यात आली. विशेष म्हणजे या कामासाठी आवश्यक असलेली वाहनेही त्यांनी स्वतः उपलब्ध करून दिली. त्यामुळे साफसफाईचं काम जलद गतीने पूर्ण होऊ शकलं. वेळेवर केलेल्या उपाययोजनांमुळे संभाव्य मोठे अपघात टळले. या तत्पर कार्यवाहीबद्दल स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत पालिकेच्या आरोग्य विभागाचे व पूनम चव्हाण यांचे कौतुक केले.